नमस्कार मंडळी. तर फळांचा राजा कोण? आंबा. तर आता आंब्याचा सीझन आलेला आहे. एप्रिल मे 2 महिने आंब्याचा सीझन आहे. भरभरून आंबे खाऊन घ्या. आणि आज आहे अक्षय तृतीया, तर त्यानिमित्त आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर आंब्यापासून शिरा वगैरे अशी काहीतरी वस्तू बनवतो आणि ती देवाला दाखवतो. तर आज मी याच आंब्यांपासून म्हणजे हापूस आंब्यांपासून मस्त अशी पुरणपोळी करणार आहे आंब्याची. खूप छान आणि टेस्टी आहे. तर त्यासाठी माझा तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी काय केलेलं आहे, एक ताट घेतलं आहे, त्याच्यामुळे 1 वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने मोजून घेतलं त्याच वाटीने घेतलेलं आहे मी मैदा. आणि 1 वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. 2 चमचे आपल्याला घालायचं आहे तूप घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आंब्याचा मी रस काढूनच ठेवला होता, म्हणजे पल्प. तर तो मी घातलेला 2-3 चमचे असे चांगलं भरभरून घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही जास्तही वापरू शकता, पण मी एवढंच घेतलेलं आहे. आणि नंतर मला सारण करायचं, त्याच्यातही मी वापरणार आहे. त्याच्यामुळे मी 2-2.5 चमचे मी याच्यामध्ये सारण वापरलेलं आहे. आता हे चांगलं ना हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज कळला जातो की पाण्याचा म्हणजे किती घालू शकतो ते. तर आधी मिक्स करून घेते सगळं मी. आणि ह्याला रंग ना एकदम सुरेख ना नॅचरल कलर येतो. त्याच्यामुळे हळद वगैरे अशी घालायची किंवा कलर घालायची तुम्हाला गरजच पडणार नाही. एवढा सुंदर कलर. आणि हापूस आंबे असल्यामुळे तर कलर बोलूच नका, अप्रतिम. तर आता मी हे पीठ मळून घेते चांगलं. पीठ मळून आता झालेलं आहे. आता जर असं पाण्यात शिंपडून परत एकदा मी मऊ करून घेते पीठ. आणि आपल्याला ना थोडासा मग हे मळून झाल्यावर आपण तेलाचा हात लावायचा आहे थोडासा. आणि हे पीठ झाकून ठेवून द्यायचं आहे जोपर्यंत आपण सारण करेपर्यंत. तर आता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला झाकून आपण ठेवून द्यायचं आहे. आता सारण करून घेऊया. तर सारणसाठी मी गॅसवर आधीच कढई मी ठेवून दिलेली आहे गरम करायला. तर आता ह्याच्यामध्ये मी 2 वाटी भरून ना ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हा चांगला बारीक किसून घेतला आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही मिक्सरला जरा भरडून घेतला तरी चालेल. आता याच्यामध्ये मी साखर घातली. तर 3 चमचे मी साखर घातलेली आहे. आणि आंबा जो असतो तो गोडच असतो, त्याच्यामुळे साखर थोडी कमीच वापरलेली आहे मी. आता हे सगळं मिक्सिंग करून घ्यायचं चांगलं. जेवढं 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं आहे खोबरं. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला आंब्याचा जो मी रस काढून म्हणजे रस म्हणजे पल्प काढून ठेवला होता तो मी घातलेला आहे. तर आता हे सगळं बघा नॅचरल कलर आहे. आणि कलर बघा अप्रतिम आहे, 1 नंबर. आणि टेस्ट तर तुम्हाला बोलूच नका. ह्याची वडीसुद्धा अशी बनवून तुम्ही खाल्लात ना नुसतं खोबरं आणि घालून, 1 नंबर लागते. तर आता हे आंबा वगैरे घालून झालं की आपण याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. म्हणजे याला जर असं कोरडं करून घ्यायचं आहे जास्त, कारण हे थोडंसं जेव्हा आपण लाटताना गेलो ना तर हे लाटलं जाणार नाही, फाटू शकतं. त्याच्यामुळे हे चांगलं ना जरा परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मी हे 5-7 मिनटं परतून घेणार आहे चांगलं. त्याच्यानंतर परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहे वेलची पावडर. तर हे सारण आता बऱ्यापैकी बघा मस्त असं झालेलं आहे. आता हे व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आणि हे सारण परत 2-3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतून झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं, ताटात कुठलं तरी काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सारण थंड करून घ्यायचं आहे. तर हे सारण झालेलं आहे बघा, असं सुटायला लागलेलं आहे, म्हणजे हे सारण झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी तूप वगैरे काही घातलेलं नाही, असंच मी सारण केलेलं आहे. जरासुद्धा चिटकलं नाही आहे कढईला. आणि हे सारण रेडी आहे. आता मी पीठसुद्धा तुम्हाला दाखवते, चांगला असा मुरलेला आहे. सारण करेपर्यंत पीठ मस्त मुरलेलं आहे. तर आता हा पीठ ना चांगला मळून घ्यायचा आहे. मुरला तर आहे चांगला आणि मऊसूत झालेला आहे पीठ एकदम मस्त असा. आता पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे करणार आहे. तर आपल्याला किती मोठी पाहिजे त्या पोळी हिशोबाने आपण ते गोळे करायचे. तर जास्त मोठे करू नका, मीडियम साईजचेच करा. तर आता मी गोळे तयार करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी लाटून दाखवते. तर आता पीठ घेतलेलं लावायसाठी आणि सारणसुद्धा मी घेतलेलं आहे. ते पीठ थोडंसं लाटून घ्यायचं आहे जरासं पुरीसारखं. आणि मग ह्याच्यात आपल्याला सारण चमच्यावर मी सारण घातलेलं आहे. आणि जसं आपण मोदकाला कसा आकार देतो तसं आपण करून घ्यायचं. आणि मग एकत्र करून असा गोळा तयार करून घ्यायचा. आणि मग एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा. तर एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं. म्हणजे सारण कसं हे जरा खोबरं असल्यामुळे बाहेर पडू शकतं, कारण आपण ज्या बाकीच्या पुरणाच्या पोळ्या ज्या करतो ना त्याचं पीठ कसं एकदम पातळ असतं, मग त्यामुळे ना ते असं पीठ बाहेर येत नाही. पण हे जरा खोबरं थोडंसं जाडसर असल्यामुळे थोडंसं बाहेर येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे अलगद हाताने लाटायचं आणि जेवढी शक्य होईल तेवढी लाटा. आणि वाटलं की आता हे पुरण बाहेर पडू शकतं तर मग थांबवायचे आहे ते. तर आता तुम्हाला दुसरीसुद्धा करून एक दाखवते मी. तर असं लाटायचं आहे, त्याच्यात 1 चमचाभर सारण भरायचं आहे. आणि जसं मोदकाला आपण आकार देतो तसं आपण आकार द्यायचा आहे. तर हे बघा, तर ह्या पद्धतीत आपल्याला करून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे.
तर हे बघा दोन्ही सुद्धा केलेले आहेत. तर मला जेवढे शक्य होईल तेवढे मी लाटलेले आहेत. जास्त मी असे पातळ करण्याच्या भानगडीत पडलेले नाही आहे, नाही तर ते फाटू शकतात आपले. आता तुम्हाला मी भाजून सुद्धा दाखवते. तर बऱ्यापैकी पातळ आहेत, जास्त जाडही नाही आहे, म्हणजे जसं आपण चपातीपेक्षा थोडंसं जाड असेल, पण मस्त असं मी केलेले आहेत. आता हे भाजून घ्यायचे आणि ह्याला वरून मी आता तूप लावणार आहे, कारण तूप लावल्याने अजून छान टेस्ट येते. आणि ह्या मी करून घेते सगळ्या पुरणपोळ्या. आणि ह्याला ना थंड झाल्यावर खाल्ल्या ना की खूप छान लागतात. तुम्ही गरमही खाऊ शकतात, पण थंड झाल्यावर अजून छान लागतात. तर अशा ह्या सगळ्या पुरणपोळ्या मी करून घेते आणि लाटून वगैरे भाजून वगैरे घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही ह्या पुरणपोळीला ना खोबऱ्याची म्हणजे आंबा खोबऱ्याची पुरणपोळी पण बोलू शकाल. खूप छान आहे आणि खायला अप्रतिम आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील आणि मस्त असा रंग खूप छान येतो, म्हणजे नॅचरल कलर आहे आणि आंब्याचं टेस्ट पण लागते बऱ्यापैकी. तर एकदा ट्राय करायला काय हरकत नाही तुम्हाला, आणि करून पण पहा, तुम्हाला आवडेल ही रेसिपी. आणि एकदा करून पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली आहे. आणि आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर तुम्हाला मी एक पुरणपोळी तोडूनसुद्धा दाखवते बघा, मस्त अशी. तर हे बघा, तुम्हाला कलर पण बघा मस्त, आणि आतमध्ये एकदम सारण पण भरपूर भरलेलं आहे. तर सारण तुम्हाला दाखवते बघा, आणि कलर तुम्ही बघा एकदम. तर पुरणपोळी कशी वाटली ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा बनवून पहा, नक्की आवडेल तुम्हाला पुरणपोळी. आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.